देशाचं सोडा हो, त्यापेक्षा आमचा बनवलेला जात आणि धर्मच आहे मोठा. अस्सल राष्ट्रभक्तांचा आता उरलाय टक्का छोटा. उद्योग, शिक्षण, रोजगार, सुरक्षा देणे हे तर लिखित काम सरकारचे. अस्वच्छता, सार्वजनिक गोंगाट, बेशिस्तपणा हे नागरिक म्हणून अलिखित काम आमचे. तंत्रज्ञान, क्रीडा, शेती सुधारण्यात सरकारनेच लावावे डोके. इतिहास कुरवाळतच पिढी पोचणार असे आम्ही बदमाश बोके. देशोन्नती वगैरे काही नसतं हो, आधी आपण आपले ताट भरावे आणि अशा तरुण पिढीसाठी सरकारनेच रोजगार उभारावे. झेंडे फडकवत, गाड्या उडवत समाजाला भार होणार बिनकामी. खरे मैदान दिसताच प्रगल्भता, बुद्धिवादाचे वैरी बनतो आम्ही. यंत्रणेपेक्षा वशिले मोठे, आधी आमचं काम करा. भ्रष्ट आहे हो सगळे, असा नंतर हेच देतात नारा. प्रगत होण्याचे स्वप्न बघत सुधारणा लाख घडू द्या, पण बसल्या जागी सुविधा देऊन आम्हाला मात्र गरीबच राहू द्या. वाहन, व्यसन परवान्यासाठी आहोत आम्ही सुजाण. अट्टल गुन्हे मान्य करायला मात्र होतो आम्ही अजाण. प्रत्येकाचं प्रस्थ मोठं, इथे शिकवायची नाही हा नीती. योग्यला योग्य म्हणण्याची पसरली अदृश्य भीती. आपली संस्कृती सोडून आम्ही कुठेही पळत सुटतो. पाळंमुळं जपायची म्हटली की आम्ही वादाचं मुसळ कुटतो. स्वकेंद्री जडणघडण आणि भोगवाद अशा कुबड्या लागतात दोन. भारताचं भविष्य आमच्या हातात असं बडबडतंय तरी कोण? आमच्या भारतभूमीचं आम्हाला कौतुक आहे केवढं. आमच्या भारतभूमीचं आम्हाला कौतुक आहे केवढं. फक्त उठून सुधारणा आणि बदलायला सांगू नका बाबा तेवढं. फक्त उठून सुधारणा आणि बदलायला सांगू नका बाबा तेवढं.